आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई जाहीर करण्याच्या मागणीसाठी वेंगुर्ला तालुक्यातील शेतकऱ्यांनी धडक मोर्चा काढला। या मोर्चात उपस्थित शेतकऱ्यांकडून शासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली। हे आजचं जे शेतकरी आंदोलन आहे हे कुठल्याही पक्षाचं नाहीये, बरोबर आहे, कुठल्याही याचं नाही। हे आंदोलन फक्त शेतकरी न्याय हक्क संघटना वेंगुर्ला तालुका यांचं आहे। आणि आमच्या अशा मागण्या आहेत की नुकसान भरपाई देताना प्रति हेक्टरी मॅक्सिमम पण मर्यादा नाही ठेवायची आहे आणि कमीत कमी किमान मर्यादा ती पण नाही ठेवायची आहे। ज्याची 1 गुंठा जमीन असेल त्याला पण नुकसान भरपाई मिळाली पाहिजे। तो पण शेती करतो, तो पण नुकसान सहन करतोय सध्या, त्यामुळे नुकसान भरपाई मिळतानाही सरसकट मिळाली पाहिजे, एवढी आमची मागणी। आणि पंचनामा न करता सरसकट, कारण ही गोष्ट आज 2 महिने चालू आहे आणि आज तुम्ही सांगताय की आज आम्ही आश्वासनं दिली आहेत, पण लेखी कोणी काय दिले ते आमच्या समोर आणावं। ज्या दिवशी जी काय मुंबईला जी मीटिंग झाली, आम्हाला कुठच्या ज्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कोण नेते मंडळी माहीत नाही, इथे राजकारण करू नये। मी सुद्धा एक राजकारणी पक्षात आहे, पण राजकारण म्हणून नाही, आज मी एक शेतकरी म्हणून आलो आहे, शेतकरी बांधव म्हणून कळकळीने, त्याच कळकळीने त्याच माणसांनी सगळ्या जे कोण मुंबईला गेले कलेक्टर ऑफिसला जे निवेदन दिलं त्यांच्याने आमच्यासाठी खुलासा करावा। आणि जे 6 तारीखपर्यंत आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे, देवगडवासीने पण आम्ही व्यापाऱ्यांना सांगितलं आहे की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्हाला तुम्ही घेऊन चाला। आणि 12 तारीखला जे काही एल्गार करायचं आहे एकत्रच करून एल्गार करायचा सगळ्या संघटनेने। देवगड आंबा बागायतदार व व्यापाऱ्यांच्या वतीने आज आम्ही इकडे वेंगुर्ला तालुक्यामध्ये शेतकरी सर्व एकत्र जमून तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी जमले होते, त्यांचं समर्थन करण्यासाठी आलो आहोत। परंतु आम्ही 7 तारीखपर्यंत अधिवेशनातल्या अर्थसंकल्पाच्या पॅकेजची वाट बघत आहोत। भरघोस पॅकेज जर मिळालं आम्हाला तर आम्ही कदाचित 12 तारीखच्या आंदोलनाचा विचार करू, परंतु आम्हाला कुठल्याही पद्धतीचा दिलासा मिळाला नाही तर 12 तारीखच्या आंदोलनावरती पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी हे ठाम आहेत। त्याचबरोबर इकडच्या वेंगुर्ल्यातल्या शेतकऱ्यांना अजून 1-2 गोष्टी मी सांगू इच्छितो की त्या दिवशी आमच्या मंचावरती काही अशाही गोष्टी झाल्या, ज्या गोष्टी म्हणजे औषध केमिकल कंपन्यावाले आपल्याला खूप दुकानदार फसवतात। तर आम्ही एक असं डिक्लरेशन केलं आहे की 40% वरती जी काही 40% मुद्दल जी असेल तेवढीच त्यांची द्यायची, 40% वरती कुठल्याही शेतकऱ्याने 1ही रुपया औषध दुकानदारांना देऊ नये। आणि ह्या मोहिमेमध्ये सुद्धा वेंगुर्ल्यातील शेतकऱ्यांनी आमच्या पाठीशी उभं राहावं, वेंगुर्ल्यातल्याच नव्हे तर पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्याने, एवढंच सांगू इच्छितो। सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण किती शेतकरी याच्यात सहभागी झाले, एकूण किती जणांना फटका बसला? आता आमच्या देवगडमध्ये त्या दिवशी आम्ही एक छोटासा मेळावा घेतला, त्या मेळाव्यात साधारण 4000 लोक आलेली होती। त्या पद्धतीत जर आता पूर्ण जिल्ह्यातील सर्व लोक जर एकत्रित आले तर 10 ते 15,000 शेतकरी एकत्र यायला हरकत नाही। साधारण किती कोटीचं नुकसान सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालं? आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर साधारण 200 कोटी सुद्धा कमी पडतील, एवढं नुकसान 1000 कोटीच्या पोटात ही रक्कम जाऊ शकते, कारण प्रत्येकाचे खर्च जे आहेत ते आज तेही निघणार नाही आहेत, अशी प्रत्येकाची अवस्था आहे। शेतकरी वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयावर तो वेंगुर्ला तालुका आणि संपूर्ण जिल्ह्यातील जे शेतकरी सहभागी झालेत, आंबा आणि काजू नुकसान भरपाई संदर्भात इथे शेतकरी जो जमा झाला आहे हा पूर्णपणे शेतकरी आज त्रस्त आहे। आज संपूर्ण गेले कित्येक वर्ष आंब्याचं नुकसान होतंय। आज वेंगुर्ला तालुक्यामध्ये की हा जे फळ संशोधन केंद्र आहे, या संशोधन केंद्राकडनं कोणत्या प्रकारचे संशोधन करून आज शेतकऱ्यांना कुठली औषधाची फवारणी करावी, कुठली काय फवारणी करून शेतकऱ्यांना कुठला मार्गदर्शन करावं, अद्यापपर्यंत या फळ संशोधन केंद्राकडनं मार्गदर्शन होत नाही। आणि या ह्याच्यामुळे आज शेतकरी पूर्णपणे नुकसानग्रस्त होऊन आज हवालदिल झालेला आहे। आज काजूचा जर विषय बघितला तर काजूला सुद्धा आज हमीभाव सुद्धा गोव्यासारख्या ठिकाणी आज हमीभाव 170 रुपये हमीभाव दिला जातोय। आज आपल्या सिंधुदुर्ग महाराष्ट्रामध्ये आज काजूला आपल्या हमीभाव दिला जात नाही। आज असं असताना सुद्धा काजूचा आज कुठं म्हणजे 15-20% आज काजूचा उत्पन्न असताना आज शेकरूसारखा एक प्राणी आज संपूर्ण ह्याचं नुकसान करत आहे। आज एखादा समजा शेकरू कोणीतरी अनावधानाने कुठेतरी मेलेलं असेल तर त्या संबंधित शेतकरी कोणीतरी कळवलं किंवा फॉरेस्ट विभागाला जर कळवलं समजलं तर संबंधित शेतकऱ्यावर 302 सारखा खुनाचा गुन्हा दाखल होतोय। आणि संपूर्ण आज माड बागायती बागायतदार आज संपूर्ण याच्यामुळे त्रस्त झाले आहेत। आज संपूर्ण जर बघितलं तर आज या जिल्ह्यामध्ये गावराड्यांचा संपूर्ण प्रश्न निर्माण झालेला आहे। आज या सरकारने हत्तीची मोहीम हाती घेतलेली आहे, तशीच आम्ही तहसीलदारांकडे आज मागणी केलेली आहे।
आज गव्याची गवा हटाव मोहीम ही सरकारने राबवली पाहिजे. आज शेतकरी फळ बागायतदार किंवा आज भाजीपाला पिकं आज घेत नाही. रब्बी पिकं आज संपूर्ण बंद झालेली आहेत. आज शेतकरी याच्यामुळे आज पूर्णपणे मेटाकुटीला आहे. आज संपूर्ण जर बघितलं आज या जिल्ह्यामध्ये जो आंबा आहे, आंब्यापासून जो काही कॅनिंगसाठी जो आंबा निर्माण होतोय, आज जर कोकणमध्ये जर आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एखादी आंब्यावर जर वायनरी काढली तर आज 200% त्याच्यावर टॅक्स आहे. एक कुठे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा याच्यामध्ये अद्यापर्यंत कोणी वायनरी काढलेली नाही. रत्नागिरीमध्ये एक वायनरी काढली. वायनरी काढण्यासाठी, आंब्याची वायनरी काढण्यासाठी किंवा वाईन काढण्यासाठी शेतकरी पुढे येत नाही. आज ही संपूर्ण शासनाकडे आमची मागणी आहे आणि या शेतकऱ्यांच्या वतीने आज शासनाचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जिल्ह्यातील आता जे लोकप्रतिनिधी आहेत या सगळ्यांनी शेतकऱ्यांना साथ देण्यात गरजेचं आहे. आणि हा सगळे जे शेतकरी ते उपस्थित राहून आज ह्याला मोर्चाला जे सहभागी झालेत आणि शेतकऱ्यापर्यंत जाग आणून दिली त्या सर्वांचं इथे मनापासून कौतुक करतोय. आणि शेतकऱ्यांनी असाच लढा कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या हितासाठी चालू ठेवूया. नमस्कार, मी एक अणसूर गावचा एक छोटासा शेतकरी बोलतो आहे, योगेश प्रकाश गावडे. आज पूर्णपणे आंबा बागायतदार तसेच काजू बागायतदार पूर्णपणे आज नुकसानाच्या पूर्ण हतबल झालेले आहेत. तसेच आज शेतकरी पूर्णपणे एकजूट आहेत. पण जी व्यथा आमची सरकारपर्यंत पोचवली पाहिजे, जशी रत्नागिरी, देवगड, कुडाळ म्हणा, तसे आज जसे आमचे आमदार श्री दीपकभाई केसरकर यांनी पूर्णपणे आमच्या शेतकऱ्यांच्या पाठी उभं राहून आमची व्यथा सरकारकडे नेली पाहिजे. ती आज कुठेतरी आम्हाला दिसत नाही आहे. असं पूर्ण शेतकरी यांचं म्हणणं आहे की आज कुठेच त्यांचं शेतकऱ्याच्या पाठीमागे कुठचाही रोल दिसत नाही. महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही आमचे जे पालनकर्ते आहेत आमदार म्हणून ते आज शेतकऱ्यांचे ते आहेत, त्यांनी ही सगळी गोष्ट सरकारपर्यंत पोहोचवली पाहिजे. ही अशी माझी विनंती आहे, अधिक सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे.